पेडण्याच्या हरमल वाठारांतले नळ सुक्यार पडल्यान म्हयनो जालो नळांक उदकाची पुरवण जायना। देखून लोक उदका खातीर भरपूर तानाल्यात। उदकाची बिलां वेळार धाडटात पूण उदक कित्याक सोडिनात असो प्रश्न थळाव्या बायलांनी केला। 4 दिसां पयलीं उदका पुरवण जावंक ना जाल्यार सोमाराक कोळसुल्यो घेवन भौशीक बांदकाम विभागाचेर मोर्चा व्हरतले अशी शिटकावणी थळाव्या बायलांनी दिल्या। यातून उदक येना नळांक कित्याक लागून येना ते कळोंक जाय। बिलां टायमार वयतात उदक येना आमदारा कडेन वचपाचें काय आनी कडेन वचपाचें काय लोकांनी वीख घेवन मारपाचें ह्या गव्हर्मेंटाक कळना। आमी आतां अशें पळयता की मेन जें आमकां उदक जाय आसता उदक तें आमकां सद्या आमकां मेळना। 8 दिसांनी एकदां आमकां उदक सोडटा तें बीन कशें आसता की 1 वरां ना 1.5 वर तें उदक चलता। सो 1.5 वरान आमी तें कितलें म्हणून पाणी भरतली, घरान उदक भरतली पिवपाचें भरतली काय न्हावपाक भरतली। सो आतां आमचो अशी हालत जाल्ली आहा की प्रत्येक दिसा आमकां 500 रुपयाचें उदक घेवचें पडटा दिसाक 500 रुपयाची टाकी घेतली ती आमकां पावना। सो आमी सद्या ह्या म्हागायन आमी पाणी विकत घेवपाचें काय आनी आमचे कितें जे आमचे गरजू हे आसतात ते आमी विकत घेवपाचे। टँकर मेळटा पण कोणाक फोन केलो जाल्यार घालता म्हणटात ते, पण ते टायमार नसता। बरं परत तांकां दाखोवचें पडटा आमकां आनी तेंचे कडेन आसता कोण तेंचे कोण वळखीचे कोण आसता जावं अशें तशें तांकां ते पाणी घालता। कोण पयलीं विचारतात ना कालच्या शेनवार दीस उदक येयल्लें बिल येता बिलां ती टायमार पावतात। सरकाराक आमी विचारपाक सोदता की 6,000 लिटर ओके पाणी आमकां तुमी दिता सांगलेलें फुकट, पण सद्या आमकां 1 लिटर सुद्दां उदक मेळना फुकट अशें। सो आमी म्हणटा फुकट नाका विकतें नळाचें पाणी आमकां येवन पण तें तरी आमकां तुमी टायमार दियात उदक। खूप दिवस झाले आता वॉटर नाही। मे महिना म्हणजे वॉटर नसतंच हा। विहिरी पण खणल्या सगळं साफ करून दिलं तरी सुद्धा त्याला पाणी नाही। नळाला तर पाणी मे महिनाच आहे म्हणून नाही आहे, पण इतरही दिवशी कधीच पाणी नसतं। 4 दिवस आलं 1 दिवस येतं नंतर येतच नाही पाणी। महिनाभर कोणाचं पाणी येतं, पण बिल ॲज युज्युअल डे टू डे बरोबर येतं। बिल मात्र भरायचं। बिल कसं काय येतं मला तोच एक खूप मोठा प्रश्न आहे मला, की नेहमी बिलं मात्र सगळेजण भरतात। महिन्याला बिलं भर। एरवी मला तर वाटतं तर कोणी लोकांनी ते कनेक्शनच काढून टाकलेलं आहे वॉटरचं, का तर पाणीच येत नाही आणि बिलं भरावी लागतात म्हणून। आता आम्ही सगळे मिळून आम्ही पेडण्याला जाऊन आलो, तिथे सुद्धा बघितलं, सगळं जाऊन सांगून आलो 4 दिवसात येताला म्हणून आम्ही इथे येऊन सांगतो 4 दिवसात येणार। आता पाणी खरंच नाही आहे हे सगळं बघता नाही, इथं कमीच भांडी आहेत मला वाटतं। एवढं तर पाणी रोजच्या यायला पुरणार पण नाही, तरी माणसं एक कळशीची काढून इथून मला वाटतं ह्याच घरातल्या मी नेहमी बघते, मी येते जाते तेव्हा तिकडे पाणी आणायला जातात। तिथून इथे पाणी आणणं म्हणजे तिचं ते एज पण नाही आहे की ती पाणी आहे, पण मी तिला नेहमी बघते तिथून इथे पाणी आणताना वाईट वाटतं। म्हणून आम्ही तिथे गेलो। इव्हन 4 दिवसाआधी पण मी तिथे जाऊन आले की पाणी नाही आहे म्हणून त्याच्यासाठी काहीतरी करा म्हणून, असं तरी पाणी आलेलं नाही। आता तरी निदान हे सगळे इथे उभे आहेत तर ते सांगतायत निदान त्यांना 2 दिवसात तरी पाणी आणून द्या, ॲटलिस्ट आत्ता पाणी द्या असं म्हणायला पाहिजे, कारण पाणी किती इम्पॉर्टंट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे। करतायत की 2 दिवसांनी त्यांना पाणी द्या। पाणी जर दिलं नाही तर अदरवाईज हे सगळे मंडेला तिथे मोर्चा घेऊन येतील।